हॅलो फ्रेंड्स, छायाज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज मी मटर पनीर बनवणार आहे। त्यासाठी लागणारी सर्व तयारी मी केली आहे। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राइब करायला विसरू नका। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। मटर पनीर बनवण्यासाठी मी इथे पनीर घेतलेला आहे आणि एक वाटी मटर घेतलेली आहे। मटर पनीर बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेले आहे ते पाहूया। इथे मी गरम मसाले घेतलेले आहेत। 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा ठेचा, 1 चमचा अद्रक लसणची पेस्ट, 3 टमाट्याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि 7-8 काजूची पेस्ट, 2 मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेले आहेत, 1 चमचा कसुरी मेथी आणि 1 चमचा बेसन पीठ आणि कट केलेली कोथिंबीर, हे सर्व साहित्य घेतलेले आहे। पॅन गरम झालेला आहे, आता त्यामध्ये तेल घालून घेऊ। हे घेतलेलं पनीर शॅलो फ्राय करून घेऊ। मीडियम गॅस फ्लेमवर आपल्याला हे छान क्रिस्पी करून घ्यायचं आहे। क्रिस्पी करून घ्यायचं आहे, बघू शकता। आता याला आपण काढून घेऊया। बघू शकता पनीर किती छान क्रिस्पी झालेलं आहे। आता त्याच पॅन मध्ये आपण 2 चमचे तेल घालून घेऊया। तेल छान गरम झालेलं आहे। आता यामध्ये आपण कांदा भाजून घेऊ। कांदा ब्राऊन झालेला आहे। आता यामध्ये आपण अद्रक लसणची पेस्ट घालून घेऊ। अद्रक लसणची पेस्ट आणि ठेचा हे पण तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे। एक चमचा धने पावडर घालून घेऊया आणि घेतलेले आपण गरम मसाले, यामध्ये बेसन पीठ घालून घेऊया आणि थोडी कसुरी मेथी पण घालून घेऊ। मसाले छान परतून घेतलेले आहेत। आता यामध्ये आपण टमाट्याची पेस्ट घालून घेऊया। हे पण तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे। यामध्ये अर्धा वाटी पाणी घालून घेऊ टमाट्याचं। मसाले छान परतून घ्यायचे आहेत। 1 वाटी पाणी घालून घेऊया। मीठ घालून घेऊ आणि घेतलेले वाटाणे घालून घेऊया। मीडियम गॅस फ्लेमवर आपल्याला 10 मिनिटं छान शिजून घ्यायचं आहे। झाकण ठेवून मीडियम गॅस फ्लेमवर शिजून घेऊ। 10 मिनिटं झाले आहेत। आता चेक करून घेऊया। एक चमचा पनीर मसाला घालून घेऊ।
वाट्यामध्ये फ्राय केलेले पनीर घालून घेऊ. त्यामध्ये काजूची पेस्ट घालून घेऊया. काजूच्याच वाटीमध्ये आपण 1 वाटी पाणी अजून घालून घेऊया. कसुरी मेथी घालून घेऊया. 10 मिनिटं मीडियम गॅस फ्लेमवर शिजू देऊ. झाकण ठेवून देऊया. आता 10 मिनिटं झाले आहेत. चेक करून घेऊ. आता यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया. मटार पनीर तयार आहे. आता गॅस बंद करून घेऊ.